च्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाल्यानंतर आता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आशादायी बनलेत। युतीमुळे सत्तेत सहभागी झालो असून सत्तेमध्ये 10% वाटा द्या, आगामी काळातील सर्व निवडणुका खांद्याला खांदा लावून लढूया, एकमेकांचे उमेदवार विजयी करूया असा शब्द शिवसेनेला दिला असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी दिली आहे। वैभववाडी येथील कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने सिंधुदुर्गात आलेले आनंदराज आंबेडकर हे कणकवलीतील शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते। यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विनोद काळे, सिंधुदुर्ग जिल्हा प्रवक्ते अनिल तांबे, सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख बाळकृष्ण जाधव उपस्थित होते। 16 जुलै या दिवशी रिपब्लिकन सेना आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची युती झालेली आहे आणि तेव्हापासून आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता जो नैराश्यामध्ये होता तो आता कुठेतरी आशावादी झाला आहे आणि त्यामुळे सर्व गटातटामधून आज मोठ्या संख्येने लोक रिपब्लिकन सेनेमध्ये सामील होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जातोय आणि आज त्याचाच एक भाग म्हणून मी सावंतवाडी इथे म्हणजे वैभववाडीला आलो होतो आणि वैभववाडीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन झालं। अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये सामील झाले आणि यापुढे आम्ही सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अत्यंत जोमाने आणि 2 जिल्हाध्यक्ष देऊन दक्षिण उत्तर असं करून रिपब्लिकन सेना या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये बांधणार आहोत। आम्ही आज सिंधुदुर्गसाठी आमचे प्रवक्ते म्हणून अनिल तांबे यांना जाहीर केलेलं आहे। तसेच या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून आमचे बाळकृष्ण जाधव यांना आम्ही इथे जाहीर केलेलं आहे। त्याचबरोबर उत्तरचे आमचे जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रदीप कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे टीम सांभाळणार आहेत। तर त्यामुळे रिपब्लिकन सेनेच्या एकंदरीत सिंधुदुर्गमध्ये आता कामकाज गतिमान होईल याबद्दल मला शंका नाही। त्याचबरोबर दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सध्या जो SC रिझर्वेशनचा आहे, ज्याच्यामध्ये उपवर्गीकरण करण्याची गोष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी छेडलेलं आहे। खरं म्हणजे दुर्दैवी असं आमचं म्हणणं आहे की आजपर्यंत SC हा एक गट म्हणून, एक समूह म्हणून एकत्र होता, त्यांना कुठेतरी दुभागण्याचं, त्यांना कुठेतरी तोडण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रात चालू झालं की काय, एखाद्या जातीने आम्हाला वेगळ्या प्रकारे हे रिझर्वेशन द्या अशी मागणी करणे आणि त्यांच्या मागणीला अनुसरून या संपूर्ण याचे म्हणजे उपवर्गीकरण करणं हे कुठेतरी थांबवलं पाहिजे। कारण आणि जर द्यायचंच असं सरकारला तर आमचं असं म्हणणं आहे की त्याने सर्व लोकांना शिक्षण, नोकरी आणि या इथं असणाऱ्या ज्या मागासवर्गीयांच्या लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये जागा असतील त्यांच्या संपूर्ण जनगणनेनुसार त्यांचे असणारे टोटल पर्सेंटेज वाईज त्यांना विभाग द्याव्यात। पण ते करत असताना पहिल्यांदा जातीय जनगणना महाराष्ट्रात होण्याची गरज आहे। त्या महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने लोक सांगत आहेत की आमच्या ज्या पद्धतीची टक्केवारी, त्यामुळं इथं जवळजवळ म्हणजे 52% OBC आणि 36% जर मराठा असतील तर ते 88% होतात। त्यानंतर 13% SC आणि 7% जर ST असतील तर ते 108 होतात। त्यानंतर 15 ते 20% जर मुस्लिम असतील तर ते 130%च्या वरती जातात आणि त्यानंतर राहिलेले ब्राह्मण असतील, इतर वैश्य, जैन, ख्रिश्चन असं म्हणून 150% होतंय। त्यामुळे सरकारला आमचं आव्हान आहे की पहिल्यांदा त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जातीय जनगणना करावी, जेणेकरून कोणाची किती संख्या आहे त्यानुसार मग वर्गवारी करता येईल। तोपर्यंत अशा उपवर्गीकरण करू नये असं सरकारला माझं आव्हान आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।